It feels to fall asleep and love the one that's next to me. I don't know why I'm stuck around with you. I've been told I should go find myself again. You're taking my soul, everything I own. Poison in my head. It feels. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन देशमुख. माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला व्हिडिओ कळलाच असेल की आज हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. माझा जो लॅपटॉप आहे Lenovo IdeaPad 320, त्याचे मी रॅम अपग्रेड करतोय. ऍक्च्युली त्यात फक्त 4 GB ची रॅम होती, तर आपण त्यात क्रुशियलची 8 GB ची रॅम अपग्रेड करणार आहोत. तर हा व्हिडिओ त्याच्याबद्दलच आहे. तर आपण कोणत्या पण लॅपटॉपमध्ये रॅम कसे काय अपग्रेड करू शकतो आणि कितपर्यंत अपग्रेड करू शकतो त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर चला बघूया. तर तुम्ही बघितलंच असेल की आपण रॅम अपग्रेड केलेली आहे. ॲक्च्युली रॅममध्ये जे मेगाहर्ट्ज असतात, म्हणजे माझ्याकडे आता जे माझं लॅपटॉप आहे त्यात 1.2 वोल्टची रॅम लागते आणि मेगाहर्ट्ज आहे 2133 आणि माझी जी रॅम आहे क्रुशियलची ती 2400 पर्यंत ती मेगाहर्ट्ज देते. आणि ॲक्च्युली ह्याच्या रेंजमध्ये जे पण लॅपटॉप येत असतील त्या रेंजमध्ये तुम्ही हे रॅम यूज करू शकतात. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कोरोना गेलेला नाही आहे, तर जसं माझा परिवार माझी जिम्मेदारी तसा तुमचा परिवार तुमची जिम्मेदारी आहे. लस घ्या. थँक्स फॉर वॉचिंग. जय हिंद, जय महाराष्ट्र.